कंटाळा उन्हाळ्याचा. पंख्यानी पण काय हवा लागणार नाही, नुसती गरमी होता. एसी लावते जरा, थंड वाटत, जरा बरं वाटत, जरा जीवाक बरं वाटतं ना. बाकी काय यार, लय गरमी आहे. काय हो, सकाळपासून तो एसी चालता, तुमका समजणार नाही कसा बिल किती येत. एक तर लॉकडाऊन असा, इथे खाऊचे आपले वांदे असत, तर लाईटीचा बिल खैसून भरताना. एसी लावून आपले बसताच कामावर, मग जाऊचा काही नाव काढलाच नाही. माझ्या वेळेस तुका सगळा दिसता. सकाळपासून एसी कोणासाठी चालू होतो? तुझ्यासाठी. त्याबरोबर चालू ठेवलेलं, म्हणजे स्वतःचा भागला की झाला, दुसरा एक मारान दे. बरं की नाही? मी लावलेलं तुका आता लगेच माझं काम धंद्यापर्यंत काढलंस तू. बिल तुझं बापूच भरतलो. हा, कोण भरतोला बिल? मीच भरतलंय. तर तुका काय त्रास हा? 10 तास लावीन एसी, डेंगा वर करून झोपीन मी एसी लावून. तुका काय त्रास हा? तुका भरूचा बिल बघतच काय? या बघा, सांगान ठेवतोय, माझ्या बापाशीचं नाव अजिबात तुम्ही काढायचं नाही. नाव काय काढलंय? तुकाराम नाव घेतलंय. तुला सांगते नाव काढायचं नाही. घबरं.